चंद्र बघ ऐकलं काय सकाळी कसलं मस्त वाटत तो बघ बघ तर खरा अजून आहे बघ कोयता खुरप आणि मग जेव्हा लागेल ना बोल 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 तेव्हा मग ना शोधायला जाणार ही वस्तू कुठे आहे ती वस्तू कुठे आहे काम त्याच्याकडं काम झालं किती छान वाटतं ना बघायला अरे अजून एक आपल्या ताई आहेत आशा वैद्य यांनी भोपळ्याचे घारगे याची रेसिपी जरा इथे वर बघ आमच्याकडे आलेले आहेत डाकू मंगल सिंग मगापासून हसून हसून आमचं पोट दुखलेलं आहे नाकाला रुमाल डोळ्याला चष्मा नाही गॉगल ते आहे औषध फवारणी चालू आहे आमच्याकडे जे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं हे काय बरं म्हणतात जीवजंतू घराच्या जवळ आपल्या येऊ नये म्हणून औषध फवारणी चाललेली आहे तर ते डोंगळे वगैरे आहेत ना म्हणून जरा घराच्या जवळ टाकणार आणि नंतर मग पूर्ण घराभोवती टाकणार आहेत त्याच्यामुळे हा गेटअप केलेला आहे कुणालच्या बाबांनी जरा तोंड तर इकडे दाखव रुमाल गॉगल इथे ना हे खणलंय ना ते पडवीचे डोंगळे वगैरे सगळे ना बाहेर आलेले आहेत तुला त्याच्यामुळे ते कधीपासून मागे लागलेत औषध टाकूया भेटे टाका पण हा खूप स्ट्रॉंग वास येतोय औषधन ही पडवी आपली अजून बाकी आहे करायची कारण कामगार बिझी आहेत भात कापणीमध्ये आता हे किती दिवस जातील काय माहीत नाही आहे बापरे किती वास येते बापरे बस घराभोवती आता जाऊ दे लांब आणि हे खूप आहे ना हे आहे खतरनाक आहे झाडांसाठी त्याच्यावरती स्ट्रिक्टली लिहिलेलं आहे की झाडांच्या आजूबाजूला पण टाकायचं नाही ऐकलं का झाडांच्या सांभाळा खूप स्ट्रॉंग वास आहे आता ही इकडची माती होती ना सकाळी आम्ही अर्धी हे बघा ही सर्व आपली फुलझाडं आहेत ना त्यांना टाकले आणि अर्ध बाकी आहे ते आता बघू झालं सगळं घालून नाही ना पूर्ण घराभोवती झालं का हे इथं ह्या बाथरूमच्या भोवती गुंड हे कर ना टॉयलेटच्या इथे ते कुणाल बघा ते पडवीमध्ये ना पाणी टाकून ठेवलं होतं कोबा पण त्याचं पाणी कसं जितकं म्हणजे पूर्ण भरलेलीच होती बघा जिरलंय आता पाणी आता अर्ध आहे ना ते सगळं दिवाळा नाही घालतोय ते सकाळी कसं कपड्यावर धुतले ना पाणी बिणी भरत सगळं असं पाणी टाकून ठेवलं मी आता अजून 7-8 दिवस तरी टाकावं लागणार चला चालल्यात आपल्या गोष्टी थोड्या कचरा सगळं जमा केला हा बघा इकडे तिकडे सगळं टाकून ठेवतात घाण आणि आजचा बघा आपला दुसरा दिवस काल औषध टाकून घेतलं कारण आपल्याला हे साफ करायचं नाही ते म्हणून तर ते मी तुमच्याशी शेअर केलं आहे मागच्या क्लिपमध्ये आता इथे आपली चूल पेटलेली आहे इथे झाडांनी थोडीशी राख टाकली आणि ते कुणालच्या बाबांचं चालू आहे काम ते आपल्या वेली आहेत ना वाढत चालत त्यांना जरा काठ्या लावतात ही बघा ही आपली आहे ना दुधीची वेल आहे आणि ही भोपळ्याची नवीन लावलेली वेल आता चांगली तयार झाली दुधीची वेल फुलं वगैरे पण आली व त्यांना काट्या लावल्या आता त्यांनी काय आलं ते पडवलची वेल ना हा खाली खाली बघा कशी वाढत चालले चांगली हे झाले ना भरलं एकदम पण ती छोटी आहे म्हणून बरं आहे ना मोठी असते तर मग काय केलं असतं मोठी असते तर ती नाही वर आली एक तर आपल्याला समजत नाही काय करायचं बघून करतो तिथं एक पडवळ होतं ना काय केलं काय झाडाखाली लपलंच वाटतं आज नको काढायला पडवल बघा तयार झालं तर छानपैकी भरपूर तयार झालं हे बघा भाजी बघायला पाहिजे काय तयार झालं त्या ह्याला जाम आहे ना तो त्याला हे माती टाकायला हवी राख टाकली मी आता हे पडवळसाठी लावतोयस बाहेर आलं बघ आता हे साफ करूया ना इकडचं टॉयलेटच्या इकडचं
आता करतो सगळं व्यवस्थित. आणि हे सगळं आहे ना काय बरं बोलूया ते पालापाचोळा होता तो सगळा जमा करून इथे ठेवला आहे, तो वापरायचा आहे खतासाठी. पडवळ ना इतकी हे नाही बघा इथे पण जमिनीवरती. दुसरी पण इथं होते अजून कुठे गेली? जमिनीवर त्या काय ती तिकडे पण हा लपलंय ती. 5-6 आहेत जमिनी. त्यातल्या पानांच्या आड आहे, त्या साईडला पण आहे, तिथे पण आहे बघा. जमिनीवर आलेत ना. आता पडवळ चांगले धरले. पकड जरा ही काठी पकडून टाकतो. ही जमेल एवढी कमजोर चालेल ना? कमजोर काय नाही, त्यांना फक्त पकडायला भेटलं पाहिजे. अच्छा आधार. तर इथे ह्याला बघायला पाहिजे पापडीला दे. कुणाला का चहा घेऊन आला आमच्यासाठी. आज सुट्टी ना रे. आज सुट्टी आहे त्याची. सुट्टी म्हणजे मला वाटतं आज काहीतरी आहे. तुम्हाला सकाळी आता उठलं तर म्हणलं की आई आज नाही जायचं आहे, जरा चहा पितो म्हणजे बरं वाटेल. हे असं काम करता करता ना वातावरण थंड आहे ना. हे घे चाय घे, वाढेल ती. हे घे चाय तर थंड होईल ना चाय, दुसरं काय नाही. काम काय दिवसभर चालूच राहतं. चला बाबा इथे इथे मातीत बसूनच पिऊया. काढूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळी सकाळी बरं वाटतं ना खूप. सकाळचं खूप छान वाटतं, व्हिडिओ करायला पण खूप छान वाटतं सकाळच्या वेळेस. म्हणजे एक वेगळीच एनर्जी असते सकाळच्या वेळेमध्ये काम करायची. हां सुरुवात असं वाटतं की नाही सकाळी सकाळी सुरुवात करावं, आणि नंतरला एकदा दुपार झाली का मग नको वाटतं शूटिंग करायचं. पण त्याच्यामुळे तुम्ही बघा बहुतेक व्हिडिओ म्हणजे ना सकाळचेच असतात. म्हणजे आनंद मिळतो सकाळी शूटिंगच्या वेळी पण, आणि आपलं मन प्रसन्न असलं की आपलं काम पण चांगलं होतं. तर चहा पिऊन घेते. आणि आज की नाही भाजी वगैरे आहे तयार झालेली. मला वाटतं वांगी आपली तयार झालेच सगळी तयार. तर छोटे बघायला लागतील. आणि मिरच्या काढायच्या आहेत. मिरच्या पण भरपूर तयार झाल्या. टमाटे थोडे हिरवट आहेत ते काढून टाक. टोमॅटो पण ना, हां थोडेसे टोमॅटो पण तयार झालेले आहेत. आता काढले तर तुमच्याशी शेअर करते. मिरच्या काढायच्यात कारण लोणचं बनवायचं मला मिरचीचं. ते कुणालचे बाबा किती दिवस झाले मागे लागलेत मिरच्या काढ. पण मी म्हटलं त्या जरा लाल झाल्या असं झाडावरती, इथं मसाल्यासाठी उपयोगी पडलं असं, किंवा आपण बघा मच्छीमध्ये टाकतो ना लाल मिरची, म्हणून मी थांबले होते. पण ह्यांना घाई झाले. म्हटलं चला म्हटलं काढूया आज लोणचं बनवूया आपण. म्हणजे पहिलीच मिरचीचं हे आहे आपलं काय म्हणूया. हां पहिलंच मिरच्या भरपूर धरल्यात. तर चला आता चहा पिऊन घेते आणि शेअर करते तुमच्याशी थोडंफार जे काही काढेन ते. ही बघ मी फिरवली. ही बघ कुठे आली आहे. तिकडे जायची मग वाढत जाईल तर काय नाही खराब होईल ना. पाऊस असता ना खराब झालं कीड लागली. हा थंडीचं सीझन चांगला असतो भाज्यांसाठी. कोणती पण भाजी लावलीच ना पण आपल्या इकडे सावली नाही ना, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो. सावली असते ना झाडांच्या वगैरे एकदम मस्त झालं सगळं. का बाहेर काढली आनंद तो चंद्र बघ ऐकलं काय सकाळी कसलं मस्त वाटत तो बघ बघता खरा अजून आहे बघ. सकाळी कसला उजेड होता माहिती आहे. बाहेर आलो ना मी सकाळी मस्त सूर्यासारखा उकाळ प्रकाशित उजेड. राख मिक्स करू याच्यामध्ये. हाय राख ना टाकलेली बस त्यावर टाकू. टाक त्यावर थोडं ते खोदून टाकायला पाहिजे माती. जाम कुठला आहे सफेद पुरण लाल तो गुलाबी कलर सारखा आहे तो त्यातला जाम. ते काय अजून थोडा अजून मस्त वरती ह्या झाडा एवढं झालं तर फळ देणार. ते लवकर फळ येते त्याला.
आता ही पारही घेतली तिथे टाकली. सगळ्या वस्तू घेतात जिकडे तिकडे टाकतात आणि मग मला उचला लागतं सगळं. हे बघा एक हवेला घेतला सगळ्या गावभर आमच्या वस्तू पडलेल्या असतात पुऱ्या. जिकडे जाणार तिकडे सगळ्या वस्तू कोयता खुरप आणि मग जेव्हा लागेल ना तेव्हा मग ना शोधायला जाणार ही वस्तू कुठे आहे ती वस्तू कुठे आहे. पुरा दिवस आहे ना मला सगळ्या वस्तू शोधण्यात जातो. आता मी सगळं एकत्र करून ठेवलं आहेत पण हे लोक दोघं पण आहे ना जास्त करून कुणाला ते बाबा कुठे पण टाकतात. त्यात पण टाकायचं शेण नको त्याला पुरण घालायचं टाकायचं मिक्स करून टाकायचं. नाही ते तुझ्यावर ठेव साईडला टाका तेव्हा माती टाक माती टाकतात तोडून टाक सगळे चारी बाजूला असेल. तुम्ही ते बाथरूमच्या इकडे साफ करायला जाता फटाफट तेवढं क्लीन होऊन जाऊ दे. तो ब्ल्यूवाला ड्रम आहे ना आपला ऐकलं का तो ब्ल्यूवाला ड्रम आहे ना तो त्यातच ठेवूया चालेल असं ठेवलं तरी. जास्त त्याला माती टाकतेस ना भराव. हां माती जरा ते साईडने चारी बाजून टाकू माती पहिला ते शेण टाक माती नको पहिला शेण टाकायचं. मग शेण का वर टाकतात आमचे माली आहेत ना ते आम्हाला माहिती नाही ना. हे बघ भेंड्याला नवीन नवीन पानं येतात. तो ब्ल्यूवाला ड्रम घे तिकडनं आणि झाकण पण त्याला झाकण पण घे. कुणाला तिकडे ऐकलं कुणाला तिकडे बाथरूम तिथे साफ करूया पटापट. खूप काम आहे आज. भरपूर भेंडी लागला भरपूर. भेंड्याचं रोप आहे ना दुसरीकडे काढून लावता येत नाही तर ना ती रोपं आणून ना अशी व्यवस्थित लावली असतात. हा नारळ झाला टाकू काय माती. हा नारळ झाला माती टाकू का थोडीशी आहे उरलेली माती फक्त माती शेण नाही त्यामध्ये नको टाकू जाऊ दे नाही टाकत. चला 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 भाजी पण काढायची आपली आज. हे बघ ही आहे ना हे जाऊ दे लाद्या एक साईडला जाऊ दे. त्या पिशव्या आहेत ना त्या तुला वाळू विळू भरायला गाठ मार त्याला एकत्र कर गाठ मार तेच करते. बाकी काय करू त्याला गाठ मारून ठेवून दे. वाळू खडी भरायला कामाला येईल ना आपल्याला. आणि इथे दोऱ्याच बघ ह्याच्यामध्ये या दोऱ्या पहिला काढ ऐकलं का. आणि हा सगळा कचरा आहे त्यातल्या दोऱ्या फक्त काढ ते आपल्याला कामाला येणार बांधायला वगैरे ह्याच्यामधल्या. थांब उभी राहा थांब त्यात नको थांब जरा जरा काहीतरी मोठी दोरी हवी होती ना बांधायला काहीतरी. आणि आपलं काम बघा चालू आहे अजून तरी भरपूर बघा स्वच्छ केलं. कुणालने माझ्या भरपूर केलं नाही. लेक माझा हुशार आहे खूप कामाच्या बाबतीत. आणि आता हे बघा हे सूप घेतलं आहे कैची घेतले आणि तुम्हाला मगाशी म्हणाली ना आपण आज मिरच्या वगैरे काढूया छानपैकी लोणचं करायला होईल. आणि त्या कचरा निघाला ना प्लास्टिक वगैरे भरपूर त्या गोण्या वगैरे फाटलेलं होतं सगळं तिथे टाकलं आणि तिथं आग लावून घेतली एक साईडला. म्हटलं काम करता करता आपलं लक्ष पण राहील म्हणून छान झालं बघा. हे सगळ्या ना कामाच्या आहेत वस्तू. ह्या ड्रममध्ये ना सगळ्या कामाच्या वस्तू त्या ड्रममध्ये भरून ठेवल्यात बारीक सारीक काय आहे ते. आणि हे बाकी जे भंगार आहे ते येतात ना भंगाराला तेव्हा म्हटलं देऊन टाकायला होईल. आणि ही लाकडं जी आता ठेवलेली आहेत ना ती आता रोज जाळून घेतो अगोदर आम्ही. मग ही टाकी ना रिकामी होऊन जाईल ना मग त्याच्यावरती मग नंतर काय ठेवणार नाही. मग चांगली सुकलेली आहेत ते लाकडं. चला आता मिरच्या काढायत ना. हां आणि इथे सगळं हा पालापाचोळा जमा केला आहे. ह्याच्या खाली ना
एक जंगली झाड आहे, त्याच्यामुळे हे म्हणून सुकल्यावरती तिथे आग लावता येईल. पण एवढ्यात नाही, कारण आपलं आंब्याचं झाड बघा तिथे जवळ आहे ना, म्हणून. भाजी काढूया, भाजी. तुम्हाला मी वांग दाखवते. बघा आपल्या भाजीमधलं पहिलं ते पुढच्या दारात पण एक आहे, ते खूप मोठं झालंय. पण ते जोडीला भाजीच नव्हती दुसरी, म्हणजे वांगी नव्हती म्हणून मला काढलं नव्हतं ते. हे बघा असे तयार झालेत. आता हे आपण आज काढू शकतो. चला, कुणालच्या बाबांचं आवडीचं काम आहे ते. मिरच्या बघा अशा लाल लाल झाल्यात ना, ह्या सगळ्या मिरच्या काढून घेऊया. म्हणजे मग त्याला काय कटिंग वगैरे करायचं नाही तर करतील ते, आणि मग पुन्हा ते नव्याने मग झाडं आपली वाढतील ना मिरचीची. लोणचं भरपूर होणार आहे आपल्याला. बघू आता कसं म्हणजे रेसिपी बनवायला जमते का, कारण आज ना काम मला भरपूर आहे. शेअर करीन मी जेव्हा करीन ना तुमच्याशी तेव्हा. हे बघ वांगे इथे. हां थांब थांब. आणि आता इथे बघा आपल्या मिरच्या काढायला घेतलेल्या आहेत, पण थोडं जरा मी थांबले होते आणि एवढ्या मिरच्या जरा काढून झाल्यात. ह्या बघा ह्या लालवाल्या आहेत ना, सगळ्या मी सुकवणार आहे आणि मला मच्छीमध्ये आपल्याला कामाला येतील बघा. आणि जेवढ्या हिरव्या आहेत त्याचं मस्तपैकी असं लोणचं आणि थोड्याशा घरामध्ये पण वापरायला होतील. भरपूर आहेत. आता ह्या काढायला की नाही खूप वेळ जाणार आहे, त्याच्यामुळे मी आता जरा मदत करते कुणालच्या बाबांना आणि मग तुम्हाला मी सगळ्या काढून झाल्यावर दाखवते. वांगी पण काढायची. वांगी काढायची का उद्याला काढूया? काढायची. भाजीच्या परिवारामध्ये नवीन भाजीची एंट्री झालेली आहे. म्हणजे 2 जरी आली ना तरी खूप आनंद होतो ना. हा आम्ही कधी कधी 1-2 मिरच्या काढल्या ना तरी आम्हाला असं वाटतं बाप रे काय तसं काय म्हणतात ना, सोन्याची गोष्ट आम्हाला मिळाली, इतका आम्हाला आनंद होतो. चला आता हे काढून घेते, कारण खूप वेळ जाणार आहे काढायला. खाली येत ना रोपात. वांग्यानं पण आत्ताशी ना फुलं येत चाललेत. हे आपलं पहिलंच बघा. अय्या किती छान वाटतं ना बघायला. अरे अय्या काटे आहेत आणि मिरच्या किती निघाल्या. जवळजवळ 1 किलोच्या आसपास मिरच्या असतील या. एवढी फ्रेश ताजी वांगी, बाप रे. अजून मोठं व्हायला पाहिजे होतं, पण कुणालचे बाबा बोलतात राहू दे राहू दे आपण कापूया. त्यांना अशी घाई झाली. हे बघ हे चांगलं असं तरी पाहिजे, म्हणजे कशी छान होईल. तर पुढच्या दारात आहे ना आलेलं एक. पुढच्या दारामध्ये पण आपल्या ना तिकडे आहेत 5-6 रोपं आहेत, ते आणून ना लावायचे तिथे. पुढच्या साईडला दाखव. हा एकदम छोटं नको काढू एकदम. हे बघा हे बरोबर आहे. हे बघ ही साईज बरोबर आहे. 4 झाली ना. 4 आणि पुढे काय एक अजून एक मोठं आहे. हा बस झाली. कुठे त्या रोपाला आहे का? नाहीये. नाही. किती मोठी होत झाली बघ. ठेवायची नाही. हे उलट फिरवलं की लगेच निघतं देठ. हे बघ हे असं खराब होणार. हां खाली पण आहेत, पण बारीक आहेत अजून. ही बारीक आहेत. त्या साईडला बघ, वरच्या साईडला आहे. हा बघ तयार झाला का. 1 नंबर भाजी बनते. काय चवीला लागते ही भाजी माहिती आहे. कोवळे ह्याची खूप टेस्टी. अजून असतील. टॅमॅटो काल एक काढला होता, तो दिला लेकाला खायला कच्चा. हे म्हणजे खूप मोठी साईज आहे ना. हे बघा ते मोठे मोठे काढूनच टाक सगळे. ते काय बाहेर पण पिकतील ते. नाही तेव्हा ते खालते तयार झाले. हां तो तिकडे जाऊन काढते. 12 बघ काय सुटला बघा. कलर पकडलाय ना हे पिकणार. हां ते पिकणार. ते कलर पकडले. हां ते राहू दे. तो त्या साईडचा वरचा त्यांना कलर माहित पडतो. हा हिरवट आहे पुरा. थोडा फ्युअल आलाय ना ते होणार. आज काय आपण वेळेच झालेलं आहे ना आम्ही लोक. दुसऱ्या झाडांच्या मागे सकाळ वाजता काय कसला ठिकाणा नाही. आज जास्त वाजले नाही, 8:30 वाजले. हां मेहनत आहे ती तुझी, मेहनत आहे ना म्हणून ते.
मिरची बघ कशी बघ तुला बोलते कशी मिरची कशी लाल मोठी झाली आहे. हां होऊ दे ती वेगळ्या जातीची मिरची आहे. ह्या इथे पण आहे. हे बघ कसं गच्च भरलं झाड बघ. काळ्याच्या इकडच्या ह्या इकडच्या राहू दे आधी राहू दे. हे बघा ही मिरची आहे ना ही वेगळ्या जातीची आहे. ही तुम्हाला मी दाखवते ना रोप शंकेश्वरी असतं ना ते ही रोपं लावलेली आहे. ती बघा पीळवाली बघा मिरची असते ही मच्छीसाठी खूप बेस्ट एकदम. इथे पण धरलेल्या आहेत मिरच्या पण त्या राहू दे नंतर काढूया. आता ही बघा आपली भाजी आजची. हे टॅमॅटो वांगी मिरच्या जवळजवळ 1 किलोच्या आसपास निघाल्यात. आणि ही पडवळ पण मला वाटतं ह्या असतील 1 किलोच्या आसपास आहेत पडवळ. बघा किती छान फ्रेश ही वांगी बघून तर मी एकदम जाम खुश आहे कारण ही अशी फ्रेश वांगी आणि ते पहिलंच फळ आहे की नाही आपल्या भाजीमधलं. चला खूप आनंद मिळतो. आता मी वेड्यासारखं तिघंजणं ना आमचं कामच चाललेलं आहे. खूप छान बघा साफ केलं बऱ्यापैकी सगळं साफ केलेलं आहे. कुणालने जास्त केल्या. कुणाल माझा ना कमी बोलतो पण काम करायला ना खूप मेहनतीने काम करतो. छान साफ झालं आहे. आणि आता आपलं पडवीचं काम पण चालू झालं आहे. काका आलेत तर ते आता तिकडे मदत करायचे. कुणालचे बाबा आणि कुणाल वगैरे आहेत ना ते मदत करतील कारण इथं कामगार नाही मिळत नाही त्याच्यामुळे काम थांबलं आहे आपलं. होईल सावकाश काही घाई नाही आहे म्हटलं होऊ दे. आणि रेसिपी लोणच्याची बघते मला जर का आज वेळ मिळाला ना तर मी आज करीन नाहीतर मग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करीन कारण लोणचं मला बनवायचंच आहे. मिरचीचं लोणचं आमच्याकडे खूप आवडतं. कुणाला पण आवडतं मला पण आवडतं त्याच्यामुळे करणार तर आहे. चला आता पटापट आता हे बघा बुरशीसारखंच बसलो आहे पारोशी. आंघोळ नाही पांघोळ नाही काय नाही. आता पाठीमागे पण पडवीचं बघा काम आता मदत करावं लागेल. वाळू वगैरे द्यायला मग परत घाण होतं ना त्याच्यामुळे मग उशीरच असतं. आता पटापट ह्यांना पहिला नाश्ता बनवून देते. 8:30 वाजलेत जास्त नाही वाजलेत आणि मग बाकीची जी कामं आहेत ते करते. हे बघा नाश्ता रेडी. शिराळा टाकून जवळा टाकून अशी भाजी केली आणि चपात्या केल्यात गरम गरम. आणि आता बाहेर देते. सर्वजण काम करतात त्यांना कुणाला घेऊन जा डिश. आणि आता की नाही संध्याकाळचे 4 वाजलेत. हे बसून बसून आहे ना मिरच्यावर सगळं मी कटिंग करून ठेवलं आणि एडिटिंग करून घेतली. तर बघितलं तर व्हिडिओ की नाही खूप मोठा झालेला आहे. त्याच्यामुळे जर काही मी पुन्हा ही रेसिपी ॲड केली तर अजून मोठा व्हिडिओ होईल. त्याच्यामुळे विचार करते की ही जी रेसिपी आहे ना लोणच्याची मी पुढच्या व्हिडिओमध्ये ॲड करते. सगळं मी तयार करून ठेवलं होतं. अगदी तेल वगैरे सगळं गरम करून ठेवलं होतं. व्हिडिओचं काम करायला बसले तेव्हा बघितलं तर माहिती पडलं. तर ही रेसिपी काय नाही तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन. खूप छान लोणचं बनतं. आणि अजून एक आपल्या ताई आहेत आशा वैद्य ह्यांनी भोपळ्याचे घारगे ह्याची रेसिपी म्हणजे दाखवायचं सांगितलं होतं. बघते अजून काही भोपळा बघा लागलेला आहे आपल्या वेरीला पण जर का थोडे दिवस बघते जर का नाही लागलं ना तर मी मार्केटमधून विकत आणीन आणि तुमची रेसिपी आहे ना मी नक्की शेअर करीन. त्यांनी मध्ये मला वाटतं एकदा पण कमेंट केलं की ताई माझी रेसिपी दाखवा म्हणून. आहे माझ्या लक्षात आहे पण बघते मी लवकरात लवकर मी रेसिपी शेअर करेन तुमच्याशी. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते कारण खूप मोठा व्हिडिओ झाला आहे. अजून बडबड केली तर अजून मोठा होऊन जाईल. तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.